स्वाद मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत। दिवाळीच्या फराळाची तयारी हळूहळू सुरू झाली असेल तर त्या बेताने आज सगळ्यात आधी आपण बघणार आहोत मऊ आणि दाणेदार बेसनाचे लाडू बनवायची परफेक्ट रेसिपी, काही टिप्स सकट। त्यासाठी साहित्यामध्ये आपल्याला लागणार आहे 1 कप बेसन। लाडूसाठी बेसन दळून आणतानाच असं दाणेदार दळून आणावं किंवा साध्या नेहमीच्या बेसनाचे जर तुम्ही लाडू करणार असाल तर त्यामध्ये 1 मोठा चमचा बारीक रवा घालावा। जितकं बेसन त्याच्या अर्धी आपण घेतली पिठी साखर आणि त्याच्या पाव कप आपण घेतलंय घट्ट तूप। म्हणजे प्रमाण बघा, 1 कप बेसन, अर्धा कप पिठी साखर आणि पाव कप घट्ट तूप। तूप जर घट्ट नसेल, पातळ करून घेतलं असेल तर 1 ते 2 चमचे तूप, यापेक्षा जास्त लागू शकतं। मंद आचेवर एका कढईमध्ये पाव कप तूप आणि त्यावर 1 कप बेसन घालून घ्यायचे। बेसन तुपामध्ये व्यवस्थित मिक्स केलं की इतकं बेसन मंद आचेवर भाजायला अंदाजे 20 मिनिट लागतात। लक्षात ठेवा, बेसन नेहमी मंद आचेवरच भाजावं लागतं, तरच लाडू खमंग होतात। तर ही पूर्ण प्रोसेस लेंदी दाखवण्यापेक्षा याच्या दर 5 मिनिटांनंतर येणाऱ्या स्टेजेस मी तुम्हाला झटपट दाखवेन। सुरुवातीला बेसन असं कोरडं वाटेल आणि तूप कमी पडतंय की काय अशी शंका येईल, पण 5 मिनिटं भाजल्यानंतर बेसन असं व्यवस्थित मिळून येईल, पण बेसनामधून अजून तूप सुटायला सुरुवात झाली नसेल। 15 मिनिटं मंद आचेवर भाजत राहिलं की यातून हलकसं तूप सुटायला सुरुवात होईल आणि याचा असा गोळा तयार होईल। आता बेसनाचा हलकासा सुवासही यायला सुरुवात होते। हे बेसन जर तुम्ही काढून घेतलं आणि त्याचे लाडू वळले तर ते दिसायला अतिशय सुंदर पिवळे धमक होतात, पण ते लाडू तितकेसे खमंग होत नाहीत। लाडू खमंग होण्यासाठी गरज आहे तो बेसनाचा रंग बदलायची। म्हणजे असंच मंद आचेवर भाजत राहिलं की बेसनाचा पिवळा रंग जाऊन सोनेरी रंग यायला सुरुवात होते, जसं की तुम्ही कढईमध्ये बघताय। आता मंद आचेवरच 3 ते 4 चमचे साई सकट दूध या बेसनामध्ये घालून आपल्याला एकत्र करून घ्यायचे। या प्रोसेसमुळे लाडू दाणेदार नाही होत, तर ते मऊ होतात। लाडू दाणेदार होण्यासाठी एकतर तुम्हाला बेसन दाणेदार घ्यावं लागेल किंवा त्यामध्ये 1 मोठा चमचा रवा घालावा लागेल। आणि दूध घातल्यानंतर बेसन एकत्र करतानाच तुमच्या लक्षात येईल की बेसनाला बराचसा हलकेपणा आलाय। आता गॅस लगेच बंद करून हे बेसन आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचे। आता या बेसनामध्ये लगेच पिठी साखर नाही घालायची, तर बेसन कोमट व्हायची आपल्याला वाट बघायची। कोमट झाल्यानंतर यामध्ये जितकं बेसन घेतलं होतं त्याच्या अर्धी पिठी साखर घालून आपल्याला अगदी व्यवस्थित मळून घ्यायची आहे। हे बेसन आणि साखरेचं मिश्रण जितकं तुम्ही जास्त फेसाल किंवा मळाल तितके लाडू जास्त मऊ होतात। आता यावर 1 मोठा चमचा वेलची पूड आणि हव्या असलेल्या सुक्या मेव्याचे काप घालून 20 मिनिटं वाट पाहायची, जोपर्यंत बेसन पूर्ण थंड होत नाही तोपर्यंत। बेसन गरम असताना किंवा कोमट असताना जर लाडू वळले तर ते लाडू बसतात, त्यांचा आकार व्यवस्थित होत नाही। बेसन पूर्ण थंड झाल्यानंतरही लाडू वळताना ते 2दा वळावे लागतात। म्हणजे सुरुवातीला असा आकार देऊन घ्यायचा आणि नंतर पुन्हा एकदा फेरून त्यावर सुक्या मेव्याचे काप लावून घ्यायचे आणि मग तयार होतील आपले असे मऊ दाणेदार खमंग बेसनाचे लाडू। बेसनाच्या लाडूची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हो, दिवाळीसाठी येणाऱ्या अशा नवनवीन आणि एक्साइटिंग रेसिपीजसाठी स्वाद मराठीला सबस्क्राईब करायलाही विसरू नका। त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिकही नक्की करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीसह। धन्यवाद।